शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो। श्री स्वामी समर्थ। मित्रांनो, मी किरण आपल्या सर्वांचे मनापासून परत पुन्हा एकदा आपल्या स्वामी रिलायझेशन चॅनलवरती स्वागत करते। मित्रांनो, आजचा असा अनुभव आहे की या अनुभवावरनं आपल्याला कळेल की आपल्या स्वामींचे जे शब्द आहे, जे वाक्य आहे, वचन आहे, ते खरंच खरे आहे। अशक्यही शक्य करेल मी असा अनुभव आहे। ते आजोबा राहणार अहमदनगर जिल्ह्यामधले। ते आजोबा म्हणतात की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आजच्या या युगामध्ये हर एकाच्या मुखी स्वामींचं नाम आहे। त्यातलाच एक मी भक्त की माझ्या मुखी आधीपासून स्वामींचं नाव आणि घराजवळ स्वामींचं मठ असल्यामुळे तर नेहमी स्वामींच्या नामाचे भजनं कीर्तनं माझ्या कानावरती ऐकायला यायचे। घटना अशी आहे एक दोन वर्षाआधीची की माझी नात आहे, माझ्या नातीचं नाव रिया आहे आणि ती आता 3 वर्षाची झाली आहे। ती जन्मली तेव्हापासून तिच्या ज्या छातीमध्ये हृदय आहे तिथे छिद्र होतं आणि खोल खड्डा होता, तर ती जन्मली तेव्हापासूनच तिचं ब्लड हे चेंज करावं लागत होतं। ते कधी ब्लड घट्ट व्हायचं मग त्याच्यामुळे आधीच आम्ही ते ब्लड तिचं चेंज करायचो आणि तिला ॲडमिट करायचो। मी नेहमी ईश्वराला म्हणत होतो की मी तर तुझ्या नामी माझं सर्व काही तन मन जे आहे ते अर्पण केलेलं आहे स्वामी, मग का अशी प्रचिती घेतो? मला म्हाताऱ्याला काही जरी झालं तरी काही दुःख नाही, पण येऊशा जीवाला का तू असं दिलेलं आहे आणि का इतकी तिची प्रचिती घेतो? मग त्याच्यानंतर एक दिवस आमचं जिथे ट्रीटमेंट होतं अहमदनगरला, ते डॉक्टर म्हणाले की बघा आजोबा, आणि माझ्या मुलाला म्हणाले की तुमच्या मुलीचं आता ऑपरेशन करावं लागेल, हा खड्डा भरपूर खोल आहे, मोठा एवढा आहे, तुम्ही एक काम करा पुण्याच्या डॉक्टरला दाखवा। आणि तिथे त्यांना दाखवल्याच्यानंतर ते डॉक्टर काय म्हणतात बघा आणि तिथे तुम्ही ऑपरेशन करा, आम्ही इथे गॅरंटी घेत नाही। तेव्हा माझ्या आणि माझ्या मुलाच्या पायाखालची जमीन गेली। घरी गेल्यावर सुनबाईला कसं सांगावं कळत नव्हतं, कारण ती ऑलरेडी जेव्हापासून मुलीला जन्म दिला तेव्हापासून काळजीमध्येच होती। मला असं वाटायचं की कधी हे आमचे भोग आहे हे दूर होतील आणि माझी नात रिया ही चांगली होईल। मग तो दिवस आला, आम्ही पुणेला गेलो। पूर्ण प्रवासामध्ये माझ्या मुखी श्री स्वामी समर्थ असा जप होता। आणि आम्ही पुण्याला गेल्याच्यानंतर डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर साहेब बघा ना रियाला असा असा प्रॉब्लेम आहे, तर डॉक्टर म्हणाले एक काम करा आता आम्ही हिला चेकअप वगैरे करतो, एका दिवसासाठी तुम्ही ॲडमिट करा आणि ऑपरेशनची काय तारीख आहे हे आपण ठरवूया, पण जी हिच्यावर सर्जरी होईल त्याच्यासाठी बाहेरचे डॉक्टर येतील, ती फी आपल्याला वेगळी द्यावं लागेल। मग त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये पण राजी झालो। मग आम्ही घरी आलो। घरी आल्याच्यानंतर डॉक्टर म्हणाले की काही दिवस हे मेडिसिन आहे आणि हिचं वजन आणखीन वाढू द्या, कारण हिचं वजन थोडं कमी आहे, हिला ताकद लागेल, हिला तुम्ही 3 महिने घरी चांगलं खाऊपिऊ घाला आणि जेवढं नॉनव्हेज खाऊ घालणार तेवढ्या लवकर ही शरीरामध्ये भरेल। आम्ही खरंच 3 महिने तसं केलं। मग एका दिवशी मी माझ्या जवळच्या मठामध्ये गेलो आणि तिथं गेल्याच्यानंतर तिथे काही सेवेकरी दादा होते, मी त्यांना माझा प्रश्न मांडला तर ते एकच म्हणाले की आजोबा काळजी करू नका, तारक मंत्र म्हणा, ज्या दिवशी तुमच्या नातीचं ऑपरेशन राहणार त्या दिवशी सकाळी तुम्ही तारक मंत्र म्हणा आणि त्याचं पाणी तिला पाजा। आणि खरंच तो दिवस आला, आम्ही पुण्याला गेलो आणि माझ्या नातीला आम्ही ॲडमिट केलं। त्याच्यानंतर मी सकाळी तारक मंत्र म्हटला आणि माझ्या सुनबाईनी तिला पाणी पाजलं। त्याच्यानंतर डॉक्टर म्हणाले की ऑपरेशनच्या आधी काही टेस्ट आहे, त्याचे रिपोर्ट आल्यावरच आपण ऑपरेशनला हिला घेऊ। आणि त्याचे रिपोर्ट आले, जे बाहेरगावचे डॉक्टर सर्जरी करण्यासाठी येणार होते ते पण आलेले होते। रिपोर्ट आले 12:30 मध्ये सकाळी। त्याच्यानंतर रिपोर्ट आल्याच्यानंतर आम्ही ते रिपोर्ट खोलून पण बघितले नाही, माझ्या मुलांनी पण नाही आणि मी पण नाही, कारण आमच्या छातीचे ठोके हे धडधड करत होते। आम्हाला कळत नव्हतं की रियाबद्दल आता काय ऐकायला येतं, कारण भरपूर दुःख ह्या 3 वर्षामध्ये आम्ही बघितले होते। माझ्या मुखी सतत स्वामींचं नाव होतं।
डॉक्टरांनी कॅबिनमध्ये मला आणि माझ्या मुलाला बोलवले. मग गेलो तर डॉक्टर म्हणाले रिपोर्ट पाहून, ओ माय गॉड, हे काय झालं. त्याच्यानंतर माझा मुलगा डॉक्टर साहेबांना म्हणाला, सांगा ना डॉक्टर काय झाले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, अशक्य, हे असं कसं काय होऊ शकतं. आम्ही म्हटलं, तुम्ही सांगा तर काय झालं. डॉक्टर म्हणाले, जे छिद्र बोटा एवढं खोल होतं ते आज एवढं भरल्या गेलेलं आहे आणि एवढंच काफी आहे. ज्या मेडिसिन आम्ही तुम्हाला दिला त्या मेडिसिनमुळे आणि नॉनव्हेज खाल्ल्यामुळे आज ऑपरेशन करायचं काम नाही आहे. बघा देवाची काय लीला आहे. त्याच्यानंतर मी एकदम हात जोडले आणि मनामध्ये डोळे लावले आणि मनामध्ये म्हटलं की स्वामी, सगळी तुझी लीला आहे. तुझ्या तारक मंत्रांनी एवढं मोठं ऑपरेशन हे आमचं जे होतं ते कॅन्सल केलं. त्याच्यानंतर डॉक्टर म्हणाले, घाबरू नका, रियाचं आता ऑपरेशन करायचं काम नाही. तुम्ही जी मेडिसिन दिलेली आहे ती चालू ठेवा आणि जसं तुम्ही आहार देत आहे तिला ते पण चालू ठेवा. रियाचं ऑपरेशन करायचं काहीच काम नाही. त्याच्यानंतर मी एकच मनामध्ये म्हटलं की धन्य आहात स्वामी आणि तुमचं नामस्मरण. आज जेवढं पुण्य असेल तेवढं माझ्या नातीला लागलेलं आहे. खूप धन्य झालो मी. आता माझ्या जीवनामध्ये मला काहीच बघायचं नाही स्वामी. बस रियाला आता तुम्ही लवकर चांगलं करा. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि खरंच स्वामींच्या कृपेमुळे मी रोज रियाला माझ्या गोदीमध्ये घेऊन मठामध्ये न्यायचो, आरतीचा अंगारा लावायचो. आणि आज स्वामींच्या कृपेमुळे रिया ही 5-5.5 वर्षाची झालेली आहे आणि ऑपरेशन करायचं काम नाही, ब्लड चेंज करायचं काम नाही. हे सर्व स्वामींमुळे झालं आणि जे सेवेकरी दादा होते त्यांनी दिलेल्या उपायामुळे. बघा मित्रांनो, ह्या आजोबांचा अनुभव, या अनुभवावरनं आपल्याला एकच कळतं की अशक्य ही गोष्ट शक्य करतात आपले स्वामी. फक्त विश्वास पाहिजे. कारण मनामध्ये तर भरपूर भीती असते की किती काही मोठा राई रोग हो आणि कोणती बिमारी तुम्हाला हो, जर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत असेल आणि नित्य मनाने रोज स्वामींना म्हणत असेल की स्वामी मार्ग काढा आणि याच्यामधनं मला बाहेर काढा, खरंच स्वामी अशक्य गोष्ट शक्य करतात. आजचा या आजोबांचा अनुभव आपल्या सर्वांना कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.